गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। यस्य प्रसादादहमेव विष्णुर्मय्येव सर्वं परिकल्पितं च इत्थं विजानामि सदात्मतत्त्वं तदङ्घ्रिपद्मं प्रणतोऽस्मि नित्यम्। सर्गस्थितिप्रलयहेतुमचिन्त्य शक्तिं विश्वेश्वरं विदितविश्वमनन्तमूर्तिं निर्मुक्तबन्धनमपारसुखाम्बुराशिं श्रीवल्लभं विमलबोधधनं नमामि। निवावे जनाने तनाने मनाने स्रवावी अशी वाक्सुधा श्रीमुखाने। ऋणी कृष्ण केला स्वभक्तिऋणाने तया एकनाथा लवूनी शिराने। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयति गिरं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं। पुण्डलीकवरदा श्रीनादेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। संत श्री एकनाथ महाराज की जय। जय जय रघुवीर समर्थ। कर्मणां परिणामित्वाद् विरिञ्चादमङ्गलं विपश्चिन्नश्वरं पश्येद् दृष्टम् अपि दृष्टं वद। पुण्डलीकवरदा पाण्डुरंग हरि वासुदेव हरि। पाण्डुरंग हरि वासुदेव हरि। पाण्डुरंग हरि वासुदेव हरि। भीष्म युधिष्ठिर संवाद आपण शिकतो आहे। सकल स्थानीय देवतांना या सर्व संत मंडळींना वंदन, आपणांना सगळ्यांना सप्रेम अभिवादन आणि भीष्म युधिष्ठिर संवादाविषयी थोडं चिंतन। भीष्म आणि युधिष्ठिर यांचा संवाद झाला आहे। त्यावेळेला सर्व पांडव भगवान कृष्णाच्या सह भीष्माचार्यांच्या जवळ होते आणि म्हणून तो संवाद दोघांमध्ये जरी झाला असला तरी तो सर्वांनी प्रत्यक्ष ऐकला आहे आणि याप्रमाणे द्वारकाधीशाने तो ऐकलेला आहे संवाद आणि तो लक्षात आहे। द्वारकाधीशाच्या लक्षात काय नाही राहत, ते संवाद जसाच्या तसा। हे आपलं रेकॉर्डिंग सुद्धा त्याच्या पुढे फिक्क पडतं, असं तिथे सारं ते रेकॉर्ड झालेलं आहे। द्वारकाधीशाने ऐकलेलं आहे। बराच काळ मध्ये निघून गेला आहे आणि भगवान कृष्णाची वैकुंठ गमनाची वेळ जवळ आहे आणि म्हणून यांच्या वियोगाच्या दुःखाने फारच व्यथित झालेल्या उद्धवाला त्याला व्यथेतून बाहेर काढण्याकरता भगवान त्याला बोध करतायत आणि उद्धवाने काही विचारावं अशी अपेक्षा आहे। उद्धव विचारतोय आणि उद्धवाने प्रश्न विचारले। काय विचारले? आज्ञाजन आंधळ्यासारखे असतात, वस्तू सगळ्या उपलब्ध असतात, त्यांच्या जवळ भोवती असतात पण दिसत नाही, याला आंधळा म्हणतात। सगळे जन म्हणजे बहुतेक सर्व जन असे आंधळे आहेत। त्यांच्या भोवती देव आहे, त्यांच्या जवळ देव आहे, इतका जवळ आहे की समर्थ म्हणतात देव जवळी अंतरी आणि भेटी नाही जन्मवरी। हे आंधळ्याचं वर्णन आहे। तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या देवा। विसरून गेले ते
जवळ आहे, भोवती आहे, सर्वत्र आहे, सर्व रूपाने आहे. इतकं सगळं असूनही अजून कोणी देव पाहिला नाही. आणि देव त्यांना अजून ज्या अर्थी सापडला नाही, दिसला नाही, त्या अर्थी ते आंधळे आहे. अज्ञान हे त्या अंधपणाचं लक्षण आहे. आणि म्हणून ते आंधळे सुखाची खरी वस्तू म्हणजे परमात्मा न दिसल्यामुळे, न भेटल्यामुळे, न कळाल्यामुळे अत्यंत दुःखी आहेत. याची कीव भगवंताला येत नाही. हे इतके रडतायत, यांच्याबद्दल त्याला काहीच वाईट वाटत नाही. तो मजा पाहतो लांबूवर. हसत कर्म करावे, भोगावे, रडत तेची परिणामी. भोगू द्यायच ना. कर्मे करताना नाही अक्कल जागेवर राहिली, आता रडतात, बरे रडतात, रडू दे असं कोण म्हणतं? द्वारकाधीश म्हणतात. असं ते देव म्हणतात. पण ह्या सगळ्यांच्याकडे व्यथित असणाऱ्यांकडे पाहून संत स्वतःच रडतात. त्यांना नाही हे सहन होत. जो आनंद आपल्या जवळ आहे तो आपल्या पोराजवळ नाही. खूप शिकलेल्या बाप आपलं पोरग जर शिकलं नाही तर सतत व्यथित असतो. असं लक्षात ठेवा. लौकिकाचा रोजचा अनुभव आहे. बहुतेकांच्या वाट्याला अशा प्रकारचे अनुभव येतात. पोरग नाही शिकला, आपण शिकलो. आपण कमिशनर झालो. त्या ऑफिसमध्ये चपराशी होण्यापुरता जर आपला पोरगा योग्य नसेल तर त्या पित्याने काय करावं? अगदी संतांची परिस्थिती अशी आहे. आपण इतक्या आनंदात जाऊन पोहोचलो आहोत आणि त्यांना त्या आनंदाच्या काठापर्यंत येणं जमत नाही. म्हणून संतांना वाईट वाटतं. कारण ते त्या व्यथेतून गेलेले असतात. कोणत्या तरी काळात, साक्षात्कार होण्याच्या पूर्वीच्या कोणत्या तरी काळात त्यांनी ह्या प्रापंचिकांच्या सगळ्या काही दुःखाच्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत. आणि म्हणून कसा त्रास होतो हे त्यांना कळतं. या द्वारकाधीशाने असं काही कधीतरी अनुभवलंय का? मी परवा रामाची गोष्ट सांगितली त्या केवटाची. यांना नाही अनुभव हो जीव काय दुःख भोगतो याचा. म्हणून ते तळमळत नाहीत. तो म्हणजे फक्त कर्तव्य कठोर आहे. असं कर्म केलं का मग असं द्या. आम्ही शाळा कॉलेजमध्ये जेव्हा परीक्षांचे रिझल्ट लावायला बसतो तेव्हा ठरलेलं आहे ना 35% असल्याशिवाय त्याला उत्तीर्ण करायचंच नाही. मग इतक्या पर्सेंटच्या वर तर त्याला सेकंड क्लासमध्ये टाका, तितकी तर फर्स्ट क्लासमध्ये, मग डिस्टिंक्शन असे कॅटेगरीज आहेत. पण 35%च्या शिवाय त्याला पासच नाही होता येत ना. आणि असा 1 वर्षाचा प्रसंग, मी रिझल्ट लावायला बसलेले, रिझल्ट सगळं फायनल करणं. एका वर्गामध्ये 72 पोरं आणि 35% पर्यंत फक्त 27 पोरं आले होते. वाईटही वाटलं. दुसरं वाटलं आपण शिकवलं नव्हतं का यांना, का आपण असंच शिकवलं होतं की त्यांना इतकेच मार्क मिळावेत. हे बरं नाही. पण कर्तव्य कठोर. त्यात आमचं पोरगं नव्हतं म्हणून कठोरपणा चालवता आला. पण शाळेची कीव केली आम्ही. 72 27 पोरं पास झाले तर पुढच्या वर्गाची स्ट्रेंथ किती कमी होईल. ती तितक्यापेक्षा कमी असली तर त्या वर्गाच्या बद्दलची ग्रँट नाही मिळत त्या वर्षी. मग शाळेच्या नुकसानापेक्षा पोरं तर पास झाली पाहिजे. आमचे हेडमास्तर सांगतो रिझल्टचं फायनल शीट नेऊन दाखवलं. 72 पैकी 27 निघाले.
असं नाही ना बरं शाळेच्या दृष्टीने. हो म्हटलं नाही बरं. पहा आता सही करण्यापूर्वी काय करायचं. तरी किती वर आलेले आहेत पोरं? 35 नाही आले, 30-32 वर आलेत का? हो आलेत म्हटलं, पुष्कळ आहे. 20-22 पोरं तिथपर्यंत आले. मागच्या 20-22 आणि 27 मिळून किती झाले? 47. तरी कमीच आहेत नाही का? मग काय करायचं मॅडम, आता काय करायचं? म्हटलं सर 25-27 मार्कावाले पुष्कळ आहेत. मग आम्ही नियम केला त्या वेळेच्या त्या वर्गाच्या रिझल्टसाठी, घटनाच बदलवली आणि 35च्या ऐवजी 25 वर आणले. बुडते हे जन न देखावे डोळा. हे हेडमास्तर करू शकले. मी कर्तव्य कठोर आहे, तो माझा अधिकारही नाही कीव करण्याचा. आणि त्यांनी कीव करण्याचा त्यांचा स्वभाव, त्यांनी त्यांच्या अधिकारामध्ये हे सगळे बुडत होते, त्यांना तारले. हे संत हृदय करू शकतं, देव नाही करीत. मी म्हटलं अभ्यास केला नाही, पेपराची उत्तरं नीट लिहिले नाही, मार्क कमी मिळाले. नुसते काहीतरी टिवल्या बावल्या करून काळ काढला ना, आता त्यांना पुढच्या वर्गात पाठवायचं. माझा कठोरपणा मी पुन्हा सांगते हेडमास्तरांना. अहो हे असे 25 वाले जर पुढच्या 10वीच्या वर्गात नेले तर 10वीचा रिझल्ट किती होईल? हे 72 10वीत बसवले, आत्ताच 27 निघाले, तेव्हा किती निघतील? 15ही निघणार नाही. 10वीचा 10वीत पाहू म्हणे आपण. आता तर ह्या जन्मात तर त्यांना काढूनच द्या म्हणे, पुढच्या जन्मातला पुढे. संत हृदय माणसाला दुःखाच्या बाहेर, दुःख मर्यादेच्या पलीकडे नेण्यासाठी तळमळत बुडते जन, असं संत हृदय काम करत. असा उद्धव आहे हा. कर्म कठोर, कर्तव्य कठोर. बरं त्याला 2 संतांच्या मध्ये बसवलंय, काहीतरी त्याच्यावर दोन्हीकडून प्रभाव पडेल आणि जरा होईल मऊ. असा तो ऐकतोय उद्धवाचं, हसतोय मनामध्ये. द्वारकाधीश हसतायत आणि उद्धव म्हणतो अगदी बरोबर आहे, त्यांचं सगळंच कर्म चुकलंय. त्यांनी भक्तीचा कधी स्पर्श माहित नाहीये, तुझं नाव कधी घेतलं नाहीये. आणि देवा याचं कारण ते अज्ञानी हेच आहे की नाही? अज्ञानी माणूस आंधळाच असतो की नाही? तू तर डोळस आहेस ना. आणि त्याला रस्ता जर क्रॉस करायचा आहे तर तू दे ना थोडासा हात त्याला पुढे जायला. हे डोळसाचं काम आहे ना. साधी माणुसकी आहे ही. साधी माणुसकी जर माणसं सांभाळतात तर साधं देव पण तुला नाही का सांभाळता येत. उद्धव बोलतोय मित्र आहे, उद्धव मित्र आहे, उद्धव देवाचा नातलग आहे आणि ह्या सर्वाच्या पलीकडे तो फार निस्सीम भक्त आहे आणि त्यातूनही तो ज्ञानी भक्त आहे. उद्धवाची सगळी जर पदव्या पाहिल्या तर खूप आहेत त्याला पदव्या, आणि सगळ्या म्हणजे पदव्या म्हणजे खूप मोठ्या मोठ्या पदव्या आहेत त्याच्या. ज्ञानी तो आत्मा एव मे मतम, तो ज्ञानरूप भक्त आहे, ज्ञानी भक्त आहे, नातलग आहे, भक्त आहे, त्याचा सल्लागारही आहे. अशा उद्धवाने म्हटलं ह्या सगळ्या अज्ञान्यांना नीट दिसत नाहीये आणि म्हणून त्यांना मार्ग दाखवणे आपलं काम आहे. एवढं करा देवा, आणि ते तू करून ठेव, हे तुला करणे आहे. माझी अशी प्रार्थना समज. आणि अशी प्रार्थना केल्यावर उद्धवाच्या म्हणण्याचा प्रभाव पडला आणि तो प्रभाव पडल्यानंतर याला करणे आलं.
संत बोलतात ना, ते देवाला करावं लागतं. देवाला प्रारब्ध बदलवून द्यावं लागतं त्यांचं. अशी ती कीर्तनात अर्धाशी गोष्ट आहे. ती किती सत्य असत्य माहित नाही, पण गोष्ट आहे. एक राजा, मोठा महाल त्याचा राजवाडा. एक दिवस त्याच्या सज्जामध्ये माडीवर उभा होता. सकाळची वेळ आहे. रस्त्यावरून एक फकीर चालला होता. त्या राजाकडे राजवाडा मोठा, धनदौलत खूप, सगळा वैभवाचा, अधिकाराचा मोठाच थाट आहे त्याचा. पण व्यथित आहे, कारण त्याला पुत्र नव्हता, अपत्यच नव्हतं, पोरगी नव्हती, पोरगाही नव्हता, म्हणून अत्यंत व्यथित होता. त्याच्यासाठी आता आपण काय करावं, काय उपाय नव्हता माहीत. केलेला उपाय यशस्वी नाही. असा मोठा व्यथित असलेला तो, आता काय करावं ही फिकीरच. तो सकाळी जो संचात उभा होता, सकाळी रस्त्याने फकीर चालला, आणि तो फकीर म्हणतो, एक रोटी देगा तो एक बच्चा दूंगा, एक रोटी देगा तो एक बच्चा दूंगा, एक रोटी दूंगा. त्यांनी 4दा म्हटलं, आणि यांनी ते ऐकलं. इतके उपाय केले, आता एक भाकरी द्यायचं काही मोठं जड आहे का आपल्याला? घरातल्या सेवकांकडून भाकरी मागवली, विचार केला, गड्याच्या हाती भाकरी पाठवायपेक्षा आपणच त्याच्या जोडीत घालू. उतरला खाली, त्याला एक भाकरी, त्याने 4 भाकरी घातल्या त्याच्या झोळीत. एक रोटी देगा तो एक बच्चा दूंगा. मग आता 4 रोट्या मिळाल्या, आता 4 बच्चे द्यायचे. 4 वर्षात 4 पोरं झाले त्याला, राजाला. मोठा समारंभ चाललाय. हा राजा केव्हाचा होता? हा फार पुरातन काळातला आहे. त्यावेळेला नारदांची ही कारकीर्द सुरू होती. आणि नारद त्या राजाकडे गेले होते. राजा म्हणाला, नारदा, काही माझ्याकरता थोडस तिकडे रेकमेंडेशन. आणि नारदाने देवाला म्हटलेलं होतं की इतका चांगला राजा आहे, सगळ्या प्रजेचं किती छान पालन करतोय, कारकीर्द किती सचोटीची आहे, सज्जन आहे, तुझा भक्त आहे ना तो. त्या राज्याला वारस म्हणून त्याला एक पोरग नाही का तू देऊ शकत? वैकुंठात भगवंतांनी सगळे ज्योतिषी बोलावले बर का. पंचांग घेऊन ते सगळे बसले. त्याचे 7 पिढ्या मागचे त्यांनी भविष्य नाही, आता भूतकाळ काढले, आणि त्याच्यावरून ठरवलं की याच्या घरामध्ये याला पुढच्या पिढीचं कोणी वारस असणारच नाही, काही करून असणार नाही. आणि नारदाला देव म्हणाला की इतकं सगळं झालं तर नाही, कुठून देणार? वैकुंठात काय मी पोरं ठेवलेत तो असं म्हणेल मोक्ष पाहिजे तर देतो, आता पोरग नाही देऊ आपण देऊ शकत. नारदाने सांगितलं. नारदालाही वाईट वाटलं. आता एकदा नारद खाली आले तर राजवाड्यात उत्सव सुरू होता. आणि कशाचा उत्सव? चौकशी केली. बाहेरच्या शिपायांनी सांगितलं बारसं आहे म्हणे राजाच्या पोराचं. राजाच्या पोराचं बारसं? 7 पिढ्यापासून भूतकाळ शोधित आणलाय आणि वर्तमान काळ निपत्रिक म्हणून ठरलाय. आता कसं काय? गेला आतमध्ये. नारदा किती योग्य वेळी आले. नामकरण संस्कार सुरू आहे. ते पोरग त्याच्या आईच्या मांडीवरून उचललं, नारदाच्या पायावर आणून घातलं. आणि राजा हात जोडून सांगतो नारदांना, माझ्या ह्या 4थ्या पोराचं वारस आहे. आणि तुझ्या नशिबात एकही नव्हता, आणि वैकुंठाचा अधिपती ते तुला देऊ शकत नव्हता.
जातोच आता ते विष्णूची म्हणजे माझ्या आजोबाची जरा घेतो हाजरी. चौथ्या पोराचं बारस जेवून खाऊन घेतलं. नारद वैकुंठात नारायणा. एकही पोरग नाही असं तुम्ही निक्षून सांगितलं, आणि त्याच्याकडे चौथ्या पोराचं बारस आहे, जेवून आत्ता झालोय. हे कसं शक्य झालं? तेव्हा भगवान त्याला सांगतात की नारदा, माझ्यावर ताबा नाही, कारण मी माझ्या भक्तांच्या ताब्यात असतो. बस भक्तांनी म्हणावं आणि मी वागावं. आणि अगदी निश्चितपणे लक्षात ठेवा, भगवान जेव्हा सगुण आणि सगुण व साकार असं होतात, ते फक्त भक्तांच्याच साठी होतात. जगाकरता ते सगुण निराकार असतात, आणि भक्तांच्यासाठी ते सगुण साकार असतात. एवढा फरकच ध्यानात ठेवावा. आणि भक्तांनी त्याला तसा बनवलाय, आणि भक्तांनी बनवलाय म्हणून त्याला त्या भक्ताच्या मर्जीनेच चालावं लागतं. ईश्वर कठोर आहे, अवतार मऊ आहेत. अवतार दयावंत आहे, कारण ते भक्ताच्या अधीन आहे, आणि संपूर्ण सृष्टी ईश्वराच्या स्वाधीन आहे. म्हणून दोघांच्या वागणुकीतच फरक आहे. तर त्या फकीराने म्हटलं ना, एका भाकरीवर एक पोरग, किती छान आहे नाही का? पोराच्या प्राप्तीचा उपाय एक भाकरी द्यायची. त्याने म्हटलं, भक्ताधीन असलेला मी आहे, आणि म्हणून मला त्याचे शब्द खरे करावे लागले. मी भक्ताधीन आहे, त्याचे शब्द खरे करतोय, आणि म्हणून त्यांनी 4 भाकरी दिल्या, म्हणून मला आता 4 पोरं त्याच्यासाठी द्यावे लागले. आता हे तू सगळं ते भविष्य चुकवून बदलून हे त्याला पोरं दिले, हे कसं काय केलं? नसताना तू कसं करू शकला? नसताना नाही केलं, असतानाच केलं. किती काळानंतर त्याला पोरं आहेत ते इन ऍडव्हान्स देऊन टाकले. उद्धवानी म्हटलं, या सगळ्या अज्ञान्यांना काहीतरी कृपा कर म्हणतो, आणि म्हणून भगवान म्हणतात यांच्यावर कृपा करतो. सगळ्यांची सभा बोलावतो सांगतो असं नाही. चिरंतन स्वरूपाचं उपदेश साहित्य होईल असं तुझ्याजवळ सांगून ठेवतो उद्धवा. एवढ्यासाठी तुला ठेवतोय मी की हा उपदेश तू पुढे पोहोचवत राहा. आणि उद्धवाला सांगतायत, थोडस मागे जाऊ आपण. भीष्मांनी युधिष्ठिराला म्हणजे धर्मराजाला जेव्हा उपदेश केला, त्यावेळेला सर्व पांडव आणि भगवान उपस्थित होते. भीष्म जे जे काही बोलले ते तसंच्या तसं यांच्या कानात आत्ता ऐकू येत आहे. आणि ह्या उद्धवाचे प्रश्न पाहिले तसेच प्रश्न धर्मराजाने विचारले, आणि म्हणून भीष्माचार्याने जे उत्तर दिलं तेच उत्तर उद्धवा तुला मी आता सांगतो. रेडीमेड आहे, गाईड आहे, प्रश्न उत्तर लिहिलेलेच आहे. मी कशाला पुन्हा नवीन करत बसू? त्या गाईड मधलं वाचून दाखवतो बस. एक याच्यावरून आणखी एक मुद्दा ध्यानात घेऊ. भीष्माचार्यांचा अधिकार किती आहे? त्याची वाणी प्रमाणभूत समजून भगवान त्याच्या वाणीचा वापर करून दुसऱ्याला उपदेश करतायत. भीष्माचार्याची ताकद किती आहे? जी ताकद भगवंताची स्वतःची अर्जुनाला बोध करताना, तीच ताकद भीष्माचार्यांची युधिष्ठिराला सांगताना आहे. आणि म्हणून ते तसंच्या तसं वापरलं धन. आणि भीष्माचार्याने काय म्हटलं, बा धर्मराजा युधिष्ठिरा ऐक सांगतो, तसंच सांगितलं. म्हणून ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये 2 प्रकारे आपल्याला बोलता येईल. देव म्हणतात ऐक उद्धवा सांगतो, आणि दुसरं म्हणता येईल की ऐक युधिष्ठिरा सांगतो असं भीष्म उवाच. 2 पैकी आपण काही बोललो तरी
ह्या संवादाच्या अर्थात काही फरक पडणार नाही. सुरुवात झालेली आहे. काही श्लोकांचा अर्थ पाहून झाला आहे. त्याचा थोडासा आढावा. माझी भक्ती करणारे मला प्राप्त होतात. प्रश्न आहे ना, तू कृपा कर म्हणजे हे तुझ्यापाशी येतील, यांना तू भेटशील. यांना तू भेटत नाही, यांना तू दिसत नाही, याचं कारण हे अडाणी आहेत. यांना ज्ञान देण्याचा विचार केला पाहिजे. ज्ञान द्यायचं म्हणजे काय? त्यांचे डोळे उघडून द्यायचे, त्यांना जरा जागं करायचं. आणि जागं झालं म्हणजे त्यांना ते दिसते. काही जण दृष्टी नसल्याने आंधळे असतात आणि काही जण झोपेत डोळे झाकलेले आहेत म्हणून आंधळे असतात. यातले पुष्कळ अज्ञानी असेच आहेत. हे विषय भोगल्यामुळे यांना सुस्ती चढली आहे, झोप येत आहे. त्यांचे थोडेसे उतरावा. मद्यप्राशन केलंय म्हणून ते झोप येत आहेत. विषप्राशन केलंय म्हणून हे झोप येत आहेत. तसे डोळे आहेत ज्यांना, पण धुंदी, सुस्ती आणि मस्ती ह्याच्यामुळे हे असे झालेले आहेत. देवा हे यांचं उतरवलं तर यांना दिसायला लागेल. असे ह्या आंधळ्यांना आपल्याला दृष्टी द्यायची आहे. ती कशाने उघडतील यांचे डोळे? माझी भक्ती केल्याने उपाय होणार आहे फक्त. आणि म्हणून नारदांचा रोग तुझ्या भक्तीचं रहस्य सांग, इकडेच आहे. आणि भगवान माझी भक्ती कशी आहे याचा विचार मागील श्लोकात बोलून गेले आहेत. काय भक्ती म्हणजे? माझ्यावर प्रेम करणे ही भक्ती आहे. आणि माझ्यावर प्रेम करीत असताना दुसऱ्या कशावर त्याने प्रेम करू नये. कारण दुसऱ्या कशावरचं प्रेम ते विषय रूपाने जातं आणि माझ्यावर केलेलं प्रेम हे निर्विषय होतं. एकदा माझ्यावर प्रेम केलं, माझी भक्ती केली म्हणजे माझ्यावर प्रेम केलं म्हणजे त्यांना दृष्टी येईल. तेव्हा त्यांना सगळीकडे मी दिसेन. तेव्हा त्यांनी सर्वांवर प्रेम करावं. आधी ते विषय म्हणून प्रेम करतायत. आधी ते चहा म्हणून प्रेम करतायत चहावर. मी त्यांना दिसल्यानंतर त्यांना चहा मधुरूपच वाटेल. तेव्हा त्यांचं चहावरचं प्रेम हे ईश्वर प्रेमच असेल, भगवंतावरचं प्रेम असेल. असं काही शक्य आहे का हे बोलल्याचा अर्थ? जनाबाईला एक दिवस प्रश्न विचारला. गरीब नामदेवाची दासी त्याच्या दारात एक झोपडं बांधून राहत होती. नामदेवाच्या आईने सगळ्यांचे जेवणे झाल्यावर जर काही भाकरी तुकडा उरला तर तो जनाबाईला आणून घालायचा, तेवढाच तिने खायचा. कोणीतरी पंढरीतल्या लोकांनी तिला विचारलं, जने तू रोज खाते काय ग? काय पिते, काय खातेस? कपडे लत्ते काय, कोणते नेसतीस? कसं चाललंय तुझं हे सगळं? चरितार्थ कसा चाललाय? काय खाते जने तू? आणि जनाबाई अत्यंत आनंदाने उत्तर दिलं. काय उत्तर दिलं? अभंगच म्हणते, देव खाते देव पिते, देवासंगी देवावरी मी निजते. देव खाते देव पिते, देवावरी मी निजते. ज्याने तुझ्याकडे अंधार सतरंजी सुद्धा नाही, कशावर झोपते, काय खाते, काय पितेस? चहा, कॉफी, बोर्नव्हिटा, काय? देव खाते देव पिते आणि देवावरी मी निजते. तुझ्या आयुष्यात तू कधी कोणाला काही दिलं का? दिलं की घेतलं का कोणाकडून? कधी काही घेतलं ना? काय? देव देते देव घेते, देवासंगे व्यवहारिते. मग इतकं देव देव करायसाठी तुला देव कुठं भेटला? देव येथे देव तेथे, देवाविणा नाही रीते.
जनी म्हणे गा विठ्ठला, जनी म्हणे पाही पाही, भरूनी उरला अंतर्बाही. विषय तो त्यांचा झाला नारायण, याचा हा अभंगात अर्थ आहे. अशी जनाबाई काय खाते काय पिते, व्यवहार असेच चालतात. भाकरी खाताना देव खाते अशी भावना आहे. म्हणजे ही भाकरी भगवत रूपच आहे, हे पाणी भगवत रूप आहे, ही जमीन भगवत रूप आहे. याचा हा सरळ अर्थ, हे सर्व भगवंतच आहे, वेगळ्या वेगळ्या रूपाने आहे. आपल्या अंगावर खूप अलंकार घालून बसलोय आपण सुवर्णाचे, तेव्हा हे अभंगासारखंच वर्णन होईल का नाही? अंगठ्या पाहिल्या की देव येते, सोने येते, मनगटाकडे पाहिलं तर देव येते, गळ्यात पाहिलं तर तिथे सगळं सुवर्ण सुवर्ण नाही का? असं जनाबाईला आता देवाशिवाय काही भान. व्यवहार व्यवहारासारखे आहेत, पण त्याच्यातून अनुभव तोच आहे. सोनाराच्याकडे शेकडो ग्रॅमचे, शेकडो किलोग्रॅमचे अलंकार लावले आहेत. तो अलंकारांचं वर्णनच नाही करीत. आपल्यासारखे वेडे गिराईक गेले तिथे म्हणजेच तो अलंकार भाषा वापरतो. बाकीच्या वेळी त्याची भाषा फक्त सोने हीच आहे. आणि त्याच्या सोबत बोलायचंच असलं तर 24 कॅरेट, 23 कॅरेट, 22 कॅरेट सोन्याचा कस काय बोलेल, पण सोनेच बोलेल. गिराईक नसेल तेव्हा तो भाषा अलंकाराची बोलत असतो. आणि त्याला अलंकार कितीही दाखवा, तो सोनच पाहतो, बाकी त्याला काही दिसतही पण नाही. अशी अवस्था येणे ही माझी भक्ती करणे आहे, बस. याला भक्ती म्हणतात. कारण काय आहे? तसं दिसायच्या पूर्वी प्रेम संकुचित आहे. हा फक्त ही मूर्ती म्हणजे देव, मग तेवढंच प्रेम आहे. आणि सर्वांच्या ठिकाणचा देव पाहायला लागला की प्रेम किती पटीने मोठं होईल, खरं सांगा. आणि कुठे गेला तरी तोच दिसेल, म्हणून प्रेमाला ओहोटी कधी लागणारच नाही. मी खूप भक्त आहे विठ्ठलांची, सांगून ठेवते सगळ्यांना. पण पंढरपुरात विठोबा पुढे उभी राहिली म्हणजेच फक्त हा पांडुरंग आहे असं वाटतं. बाकी कुठेही गेले तर इथे पांडुरंग नाही असंच मी म्हणते. गोपाळकृष्ण आहे, देवी आहे, गणपती, अन्नपूर्णा, असे 15-20 देव तुमच्या देवपाठात आहे. मला सवय आहे, मी जाते कोणाचे देवघर जायसारखं असलं तर जाऊन पाहते. आणि मी प्रश्न विचारते, तुमच्या देवात पांडुरंग नाही का? विठोबा हसतो, म्हणतो तू तुला भक्त समजतेस, पण या देवपाठावर पांडुरंग नाही असं तुला वाटतं. पंढरीत तुला विठोबा दिसतो, बाकीच्या ठिकाणी दिसत. हे भक्ताचं लक्षण नाही, हे भगवंतावर केलेलं प्रेमही नाही. तोच सगळीकडे दिसावा, त्याला ओळखावा. आणि म्हणून प्रेमास्पद हे म्हणून सारे, प्रत्येकावर प्रेम करण्यासारखं आहे. अशी नामदेवांची परीक्षा घेतली देवाने, अशी दृष्टी त्याला आणून दिली. विसोबा खेचरांच्या हस्ते नामदेवाला डोळस केलं. हे संत डोळ्याचे डॉक्टर आहेत, बस. डोळे ते दुरुस्त करतात की ज्या डोळ्याने देव दिसतो, बस. यात्रेला ज्ञानोबा म्हणतात, नाम्या चल आपण फिरून येऊ जरा. लोक फिरायसाठी दुबईला जातात, तू यात्रेला नाही चालत. नामदेवाला जबरदस्तीने नेलं. मी देवाला विचारतो जाऊ का? विचारलं, देव म्हणे जा, संतांच्या संघामध्ये यात्रा करावी, जाऊ दे. रडत रडत कसा तरी मागे पहा पुढे पहा करीत गेला यात्रेला. कारण त्यांनी सांगितलं, यात्रेत गेल्यावर जर देवच पाहायचे असतील सगळीकडे, तर मी सगळ्यांना देव समजत नाही. ज्याचे हात कमरेवर नाहीत,
आणि ज्याचे समचरण विटेवर नाहीत त्याला मी देव समजत नाही. काय म्हणणं आहे तुमचं? तरी ज्ञानोबांना मानतोस ना तू, आणि म्हणून त्यांच्या सोबत जा. नामदेव विठोबाशिवाय कोणाला देव समजायला तयार नाहीये. विसोबा खेचराकडून आला तेव्हा नामदेवाला कुत्र देव वाटलाय. पांडुरंगाने परीक्षा घेतली त्याची की हे शिकलं का नाही पोरग, याची दृष्टी जागेवर आली का नाही, ऑपरेशन बरोबर जमलंय का नाही. याला विसोबा ऑपरेशन म्हणतात. नामदेव दुरुस्तीचं विसोबा ऑपरेशन आहे. ते झालं का नाही बरोबर. नामदेव आले, पंढरपुरात प्रवेश केला, चंद्रभागेच्या घाटावर आले आहेत. देवाच्या नैवेद्याची वेळ झाली आहे. आणि म्हणून नामदेव म्हणाले आता आपल्या घरी जायचं. काय परिस्थिती आहे घरची माहीत नाही. आपल्या जो यात्रेमध्ये फिरताना इकडे औंढ्याला येताना पीठ होतं जवळ, थोडंसं या नदीच्या काठावर स्नान करतो, 2 पानगे करतो आणि विठोबाचा इथेच नैवेद्य करतो. आणि त्या नदीच्या काठावर नैवेद्य करतोय तो. झाले ते पानगे तयार. खरकटे हात धुवून यावे आणि मग काही पाना बिनावर ते ठेवावं, त्याला नैवेद्य न्यावा. हात धुवायला गेला तर एक कुत्र आलं आणि त्यांनी ते 2च केले होते गाकर, उचलले, कुत्र चाललं धावत. नामदेवाने पाहिलं की तो ते गाकर घेऊन पळालं. नामदेव एक वाटी घेऊन त्याच्या मागे धावले. लोकांना वाटलं की आता नामदेवाचे त्याचे नैवेद्याचं जेवणाचं सगळं अन्न ते कुत्र घेऊन गेलं. त्या कुत्र्याला मारायला त्याच्या मागे धावतोय. पण आता कुत्र्याच्या मागे धावल्यावर कुत्र्याने समजा ते तोंडातले गाकर खाली टाकले तर हा खाणार आहे का. लोक अशी कल्पना करीत उभे आहेत, बोलत आहेत. कुत्र मध्येच वळून पाहतंय की नामदेव येतोय का मागे. आणि करता करता नामदेव म्हणतो वा पांडुरंगा, तू घेऊन जा, तुझ्यासाठी गाकर केले आहेत. पण तुला असे कोरडे गाकर खायची सवय नाही. थोडस तूप आहे माझ्याजवळ, त्याला लावून देतो, तुपासह खा. म्हणून थांब. तू गाकर घेऊन चालला म्हणून तुझ्या मागे नाही लागलो, तुला तूप देतो. आता कुत्र पांडुरंग दिसलं. याला आंधळे पण गेलं म्हणतात, याला भक्त म्हणतात. कुत्र्याच्या तिथे पांडुरंग प्रकट झाले. नामदेवाला मिठी मारून थोपटला, नाम्या आता तू माझा भक्त झाला. इतके दिवस काय होता, आपण फक्त ओळखीचे होतो, आता मी कळालो तुला. आधी मी दिसलो होतो पण तू ओळखलं नव्हतं. देवाला ओळखणे याला भक्त म्हणतात. ओळखिला देव संत कृपे ज्यांनी, धन्य त्याची जननी काय वाणू. देवाची भक्ती देव ओळखणे अशी. 28 तत्वे सांगितली आधीच्या श्लोकामध्ये. या 28 तत्वांमध्ये मी दिसलो पाहिजे बस. तत्वाचा डोलारा हा मिथ्या आहे, नाशिवंत आहे, क्षणभंगूर आहे. सगळ्या उपाध्या क्षणभंगूर आहेत. पण ती ज्याची उपाधी आहे तो मात्र अविनाशी आहे. आपले हे देह सगळ्यांचे ह्या उपाध्या आहेत आणि ह्या नाशिवंत आहेत. काही दिवसापूर्वी नव्हत्या पण आपण होतो. आता आहेत आपण आहोत. या आता काही एखाद्या दिवशी जाणार आहेत तरी आपण असणार. उपाध्या नाशिवंत आहे पण आपण नाही नाशिवंत. म्हणून उपाधी सोडून आपल्याला आपण पाहावे. आपण अशी आपण या नावज्ञान. आपण आपल्याला पाहिजे, उपाधी नाही पाहिजे. शरीर पाहतो आपण आणि शरीर पाहतो वाईट वाटतं. मला तर वाटतं बा वाईट. माझे डोळे बारीक बारीक आहे, पाहिले की वाईटच वाटतं. त्यांचे कसे मोठे मोठे, माझे का म्हणून.
उंची कमी आहे, मग मी का म्हणून ठेंगणे, बरं नाही दिसत एवढं ठेंगणं, मला वाईट वाटतं. शरीर पाहिलं की वाईट वाटतं. चैतन्याचे डोळे टपोरे का बारीक, चैतन्य उंच का ठेंगणं, काळं का गोरं, चैतन्याचा एकच रंग आहे. चैतन्याला नाव रूप नाही, पण चैतन्याचा रंग ठरवलेला आहे, आणि चैतन्याचा रंग म्हणजे पांडुरंग आहे. बस, पांडुरंगाचा अर्थ निष्कलंक असा होतो. असा तो, त्याला ना रंग ना रूप ना नाव काहीच नाही. म्हणून चैतन्य सगळ्यांचं समान आहे, सगळ्यांचं चैतन्य समान आहे. सगळ्यांच्या उपाध्या वेगळ्या, कोणाच्या उपाध्यांची कशासाठी तुलना, ते सगळेच नाशिवंत. चंदनाचं लाकूड असलं तरी अग्नी त्याला जाळतो, खैराचं असलं बाबळी बोरीचं असलं तरी जाळतो. हे फरक तोपर्यंत जवन घापती एकवटे अग्नी माझी, की खैर चंदन काष्ठे हे विवंचना तवची घटे, जवन घापती एकवटे अग्नी माझी. हे बाबळीचं, हे खैराचं, हे चंदनाचं, हा फरक कुठपर्यंत आहे. भडकावा भट्टी आणि टाका त्याच्यात आणि दाखवा ओळखून हे चंदनाचं आहे म्हणून. अग्नीमध्ये प्रविष्ट झाले की सगळे एकच. ते अग्नीच्या बाहेर आहे तोपर्यंत भेद आहेत. एकदा ज्ञानामध्ये, ज्ञानाग्नीमध्ये प्रविष्ट झाले, या सगळ्या उपाध्या, काहीच आपल्या प्रकारची कुठली आयडेंटिटी शिल्लक ठेवत नाही. चैतन्य एक रूपच आहे, आणि हे सगळे अग्नीत भस्म झाले. हे विनाशी आहे, आणि ह्या विनाशीला बळ देण्यासाठी जे कोण आहे ते चैतन्य अविनाशी आहे. ते पाहता येणे म्हणजे ज्ञानी भक्त होणे. म्हणून उद्धवा ऐक सांगतो, आठवण देतो, असं भीष्माचार्यांनी युधिष्ठिराला सांगितलंय. 28 तत्व ही सगळी पसरलेली, या सगळ्या तत्वांमध्ये मी आहे, आणि त्या मला पाहते सत आहे. हे सत एकदा तुम्ही पाहिलं म्हणजे मग आनंदाची कधीच हानी होणार नाही. एवढं सांगून झालंय. पुढच्या श्लोकांमध्ये प्रविष्ट करू आपण. कोणतंही कर्म, पुढच्या श्लोकावर आलोय, कोणतंही कर्म आणि त्या कर्माचा परिणाम, त्यापासून जे निर्माण होईल ते, हे दोन्ही हे विनाशीच आहेत. एवढं शिका. ते कर्म होण्यापूर्वी नव्हतं. स्वयंपाक करायला सुरुवात केली, भात करायला बसलो, तो करायला सुरुवात होण्याच्या पूर्वी भात नव्हता, आणि करून झाला, खाऊन देऊन झाला की तो नसणार आहे. तो शेवटी नाही आणि आधी पण नाही. थोडंसं वेदांताच्या भाषेत बोलू, भात या पदार्थाला प्राकाभाव आहे आणि विध्वंसाभाव पण आहे. संपल्यावर नाहीसं होणे याला विध्वंसानंतरचा म्हणजे विध्वंसाभाव म्हणतात. प्राक म्हणजे आधी, पूर्वी, तयार होण्याच्या पूर्वी अभाव असतो. या जगामधल्या या सर्व दृश्य पसाऱ्यातलं काहीही निवडा, कोणतंही भूत, प्राकाभाव आणि विध्वंसाभाव आहे. आणि मध्यंतरी थोडा भाव म्हणजे अस्तित्व आहे असं वाटतं, तो भ्रम आहे. आधी नव्हतं, शेवटी नाही, मध्ये आहे असं वाटतं, याला भ्रम म्हणतात. दृष्टांत, अशा बरड जमिनीवर उन्हाळ्यामध्ये ती खूप तापली म्हणजे मृगजळाचा भास, जलाचा भास होतो. त्याला हरणासारखे प्राणी फसतात म्हणून त्याला मृगजल असं नाव आहे. मृग शब्दाचा अर्थ हरिण. तहान लागते ज्या प्राण्यांना, ते हल्ल्यासारखं लहरी वाटतात आणि म्हणून ते तिकडे धावतात, असे फसतात, आणि म्हणून त्याला मृगजल नाव आहे. त्या मृगजलातला
असं नदी असते एखादी, तिला एक उगम असतो, कोणत्या तरी पर्वतात तलावात उगम पावते. तिला मुख शेवट असतो, ती समुद्राला नाही तर दुसऱ्या नदीला कुठेतरी मिळते. जिला उगम आहे, आदी आहे, जिला विलीन होण्याचं स्थान आहे, म्हणून तिला अंतही आहे आणि मध्यंतरी पण आहे. हे खरं आहे. मृगजलाचा विचार करू. जमीन तापायच्या पूर्वी नव्हतं, कुठेच उगम नाही पावलं ते. थोडस हवामान थंड झालं की संपून जातो. कुठं गेलं, कोणाला जाऊन मिळालं त्याचाही पत्ता नाही. आधी नाही, अंत नाही, आणि म्हणून मध्ये जे भासतं तो भ्रम आहे. मृगजलाचं दर्शन हे भ्रमच आहे, निव्वळ. आणि भ्रमाला जे बळी पडतात त्यांना पशु म्हणतात, हरणासारखे निर्बुद्ध. कोणतंही कर्म जे काही उत्पन्न करतं ते स्वतः कर्म, त्याने जे उत्पन्न केलं आहे ते सुद्धा सगळं हे नसल्यागत आहे, नाही. त्या सुरुवातीला नाहीये, नंतर नाहीये, आणि मध्ये जे दिसत आहे हा सगळा भ्रम आहे. आज आपण जे जग पाहतो ते एक दिवस नव्हतं आणि एक दिवस नसणार आहे, नाहीसं होणार आहे. आणि मग आता जे दिसत आहे, कोणी म्हणतं हे सुरू होऊन 5 लाख वर्ष झाली. 5 लाख वर्ष आपण भ्रम सांभाळलाय. हसायचा अर्थ होतो. आपण तो आणखी किती काळ सांभाळू माहित नाही. हे मुद्दा तो हास्याचा भाग सोडून द्या. एक दिवस जग नव्हतं, एक दिवस नाहीच होईल, मध्यंतरी त्याचा अनुभव आहे. हा भ्रमाचा भाग. ही फक्त कल्पनाच केली आहे. कर्म आणि कर्माने उत्पन्न होणारा परिणाम, त्याची निर्मिती, हे सगळं मिथ्या आहे रे बाबा. कारण त्याला ते 2 अभाव आहे, म्हणून मध्ये भ्रम आहे असा विचार सांगितला आहे. आणि म्हणून जे विपश्चित आहेत, विपश्चित म्हणजे विद्वान आहेत, ज्ञानदृष्टी ज्यांना आहे त्यांना विपश्चित म्हणतात. असे जे ज्ञानदृष्टीवाले आहेत ते मध्यंतरी जे भासमान आहे त्या भासमानामधलं अधिष्ठान असणार परमात्म तत्व फक्त पाहत असतात. मृगजल ते मिथ्या आहे, तो भ्रम आहे, पण तो जमिनीच्या आधाराने दिसतोय हे लक्षात ठेवा. जमीन भ्रम नाहीये, जमीन खरी, जमीन खरी आहे. आणि ते जलाचा तो भास आहे, ते मिथ्या आहे, तो भ्रम आहे. तसं हे सगळं 28 तत्वांनी असणार हे जगत हा भ्रम आहे. पण हा भ्रम ज्या आधारावर घडतोय, दिसतोय, होतोय, तो आधार मात्र परमात्मा सत्य आहे. आणि म्हणून मृगजल दिसत असलं तर म्हणा तिथली जमीन खूप तापलेली, आपण जमिनीकडे लक्ष द्यावं. हा माणूस दिसतोय, हा प्राणी कोणता दुसरा दिसतो आहे, हे पाणी दिसतंय तर डोंगर दिसतो आहे, हे नाहीत असे, हे सगळे भ्रम आहेत. पण ज्यावर हा भ्रम उभा झाला आहे, याचं जे बैठक अधिष्ठान आहे, तो परमात्मा मात्र सत्य आहे. तोच पाहायला शिकायचं. उद्धवा, तुला ह्या सगळ्यांना सुखी करायचं आहे ना, हे दुःखी रडतायत ना, मग सुखी करायचं असेल यांना अशी दृष्टी दे की हे सगळे सुखी होणार आहेत. भक्ती योगाः पुरा प्रोक्ताः प्रीयमाणायं ते अनघ पुनश्च कथयिष्यामि मद्भक्तेः कारणं परम. अशी माझी भक्ती करावी, सर्वत्र मला पाहावं अशी दृष्टी तयार करावी. ह्या दृष्टीसाठी जे साधन करावं लागेल ते करा, ते भक्ती साधन करायचं आणि असं व्हावं. या भक्तीने असं दिसतं, असं सुख होतं, हे यापूर्वी सांगून झालं. पण तू माझा प्रिय भक्त आहे,
तुला आणखीन बरं वाटावं आणि तुला सांगितल्यामुळे मलाही बरं वाटावं म्हणून मी ते पुन्हा एकदा सांगतो. आणि भगवान पुन्हा बोलत आहेत, भक्तीचा कार्यकारण भाव याच्या पूर्वी सांगून झाला, तो मी तुला पुन्हा सांगतो. ते भक्तीचे निज लक्षण प्रथम भूमिका आरंभून देव सांगे आपण, येथे सावधान व्हावे श्रोते जन हो. नाथ महाराज म्हणतात, भगवान पुन्हा सांगतायत. ही भगवंताची दया आहे. कोणी एखाद्या श्रोत्याने जर मला प्रश्न विचारला, हे एवढं पुन्हा सांगा, लक्ष कुठे होतं आधी सांगितलं ते. पुन्हा सांगताना माझ्या जीवावर येतं. विद्यार्थी प्रश्न विचारायचे, मॅडम या उदाहरणाची ही स्टेप नाही समजली, एवढी पुन्हा सांगा. शिकवलं तेव्हा लक्ष कुठे होतं. आता बाकीच्यांचा वेळ खराब नको करू, मग भेट मला सांगेन. त्याला नाही सांगत. तोही हुशारच आहे माझी कसोटी घ्यायला. तो खरंच पुन्हा भेटतो येऊन, मॅडम ती स्टेप राहिली, मला का फक्त एवढाच करायचा वेळ आहे का, किती काम आहे तुला काय माहिती आहे. त्याला हाकलो. एवढं कठोरपणे बोलणं शोभत नाही. तेव्हा मी त्याला सांगते, जाऊ दे रे बेटा, ते काही इम्पॉर्टंट नाही आहे, नाही केलं तरी तुझं काय बिघडणार नाही. असं सभ्यपणाने मी असं बोलते आणि असभ्यपणाने तसं बोलते. पुन्हा सांगायचं जीवावर येतं. आणि म्हणून कौतुक करून नाथ महाराज भगवंताबद्दल बोलतायत. तो उद्धवाच्या प्रीतीमुळे त्याला पुन्हा सांगतो. ज्याबद्दल प्रेम आहे ना, त्याला माणूस पुन्हा पुन्हा न कंटाळता सांगतो. ज्याच्यावर प्रेम नाही त्याला एकदाही सांगत नाही. जो लौकिक व्यवहार आहे तो तसाच तिथेही चालतो आहे. आणि काय काय सांगितलं भगवंतांनी पुन्हा, श्रद्धा अमृत कथायाम मेषश्वन मदन कीर्तनात. याप्रमाणे भगवान बोलतायत, माझ्याबद्दलची श्रद्धा, माझ्याबद्दलची श्रद्धा म्हणजे माझ्या अमृत कथेवरची श्रद्धा. ते शाश्वत त्याच्यातलं शोधून घे. ते तुला माझ्या गुणांचं, नामाचं असं संकीर्तन केलं असताना प्राप्त होणार आहे. आणि याप्रमाणे भगवान पुन्हा सांगता आहेत. ते सांगण्याबद्दल पुष्कळ श्लोक आहेत. माझी अमृत कथा, कीर्तन काय काय सांगतायत. पूजेमधली निष्ठा, साष्टांग नमस्कार, स्तोत्रद्वारा माझी स्तुती, माझ्या सेवेबद्दल आदर, सर्व भूतांत मी आहे अशी दृष्टी, माझ्या भक्तांची पूजा करणे, माझ्या कार्यासाठी देह झिजविणे, वाणीने माझेच गुणगान करणे, मन मला अर्पण करणे, द्रव्याचं दान माझ्या निमित्ताने देणे, सगळे आपले भोग माझ्या पायी आणून समर्पित करणे, आपले जे भौतिक वैषयिक सुख आहे त्याचाही त्याग करणे, यज्ञ दान तप जप व्रत माझ्यासाठीच करणे. एवढं करीत करीत जेव्हा माणूस आपले जीवन बदलवीत, त्याला आकार देत चालतो, तेव्हा तो माझा भक्त होतो. हे उद्धव आजपर्यंत खूपदा सांगून झालं. पुन्हा एकदा एक यादी करून दिली. आता आपण यातलं बहुतेक करतो. परमेश्वराची स्तोत्रे म्हणतो, स्तोत्रद्वारा स्तुती करतो. आता एकच लक्षात ठेवायचं या वाक्यावरून, स्तुती करावी परमेश्वराची आणि करू नये ती बा कधीही नराची. माणसाची स्तुती कधी करू नये आणि परमेश्वराची केल्याशिवाय राहू नये. स्तुती करणे म्हणजे गौरव करणे. देवच फक्त गौरव करण्यासारखा आहे. माणसात एक गुण असेल बरा, पण बाकी दुर्गुणांनीच तो बरबटलेला असतो. अशाची काय स्तुती करायची.
आणि म्हणून माणसाची स्तुती करून खोटं बोलण्याचं पाप लागतं आणि स्तुती करताना म्हणावंच लागतं. आता माझा परिचय करून द्यायचा म्हणजे माझी स्तुतीच गायची. परिचय म्हणजे स्तुती. स्तुती म्हणजे काही नसताना हे असे त्यांनी तसे जे म्हणावं लागतं. फारच गुणगान करावं, वर्णन करावं लागतं. आणि असं जर नाही केलं, अगदीच काही परिचय नाही करून दिला, तर काय होईल? हा काही माणूस फारसा चांगला मोठा दिसत नाही, म्हणून उद्याच्या प्रवचनाला काही जायची गरज नाही. लोकांचं आकर्षण वाढवण्यासाठी वक्ता कसा श्रेष्ठ आहे, आपल्या मर्जीने आपल्या पदरचे 10-20 सद्गुण त्याच्यात भर घालून ते सांगायचं. म्हणजे परिचय करून देणारा इतकं असत्य भाषी दुसरा कोणी नाही. तो किती पाप जमा करतो, खोटे बोलणे महापाप तो करीतच असतो. सत्य सदा बोलावे. कोणाचा गौरव बोलत असताना आपल्याला सत्य भाषण न केल्यामुळे पाप लागण्याचा प्रसंग जर घ्यायचा नसेल, वाटत असेल, तर स्तुती परमेश्वराची करावी. तो छान गातो असं जर म्हटलं तर परमेश्वराबद्दल सत्य त्याला गाता येतं. एकाने केला होता माझा परिचय. त्या जसं काही प्रवचन करतात ना, तसं गातातही खूप चांगलं म्हटलं. गाण्याचा माझा सुतराम संबंध नाही, पण त्यांनी माझा परिचय ह्या गातातही खूप चांगलं असं सांगितलं. आमचे रमेश भाऊ डांगे अमरावतीच्या मंदिराचे, त्यांच्यावर एकदा माझा परिचय करून द्यायची वेळ आली. खूप दिवसांपासून या प्रवचन करतात. आतापर्यंत त्यांचे 15,000 प्रवचने झाली. मीच कधी नोंदलेली मला माहिती, ज्यांनी कुठून संख्या आणली. आणि श्रोते तेवढं परिचय ऐकून जेव्हा घरी झाले, इतके प्रवचन झाले का यांचे. प्रभाव टाकायचा. परमेश्वराची स्तुती करताना खोटं बोलल्याचं पातकच लागत नाही. कारण जे जे बोला ते साजे या विठ्ठला. त्याच्या अंगात एकही गुण नाही असं म्हटलं तरी खूपच बरोबर आहे, कारण तो निर्गुणच आहे. आणि तो सर्व गुण संपन्न नाही म्हटलं तरी चालेल. अवतार घेतो तेव्हा तो सद्गुण राशीच असतो. याप्रमाणे त्याच्याबद्दल काही बोला, खरं ठरतं. म्हणून स्तुती करावी परमेश्वराची, आणि त्याची प्रेमपूर्वक जर आपण स्तुती गौरव केला तर ते भक्तीचं लक्षण आहे. माझी कथा गावी, ती अमृत कथा आहे, ती सुखदायी आहे, आपल्याला अविनाशी बनवते त्याची कथा. त्याच्या कथेत रममाण झालो म्हणजे आपण तसेच होतो. जे ऐकावं तसं आपल्याला रूप येत चालतं. आपण होतो तसे सद्गुणांनी आपण संपन्न होतो. माझ्या कथा स्वतः वाचाव्यात, म्हणत राहाव्या आपल्याशीच. त्याचं प्रेम इतकं वाढतं की ती कथा दुसऱ्याला सांगितल्याशिवाय बरं नाही वाटत. आपल्या प्रेमाचा विषय आपल्याला खूप भावला आहे, आता तो दुसऱ्याला त्याच प्रेमाने सांगायचा, याला कीर्तन म्हणतात. म्हणून कीर्तन ही माझी भक्ती आहे. माझ्या कथा स्वतः ऐकाव्यात, वाचाव्यात आणि लोकांना ऐकवाव्यात, कीर्तन करावं. माझ्या पूजा निष्ठापूर्वक करा, श्रद्धेने करा. श्रद्धा जेव्हा दृढ होते, हलणार नाही अशी पक्की जमते, त्यावेळेला श्रद्धेला निष्ठा म्हणतायचं. निश्चयेन स्थिता इति निष्ठा. आता निश्चयपूर्वक खात्रीने स्थित झाली, आता ती डळमळीत नाही राहिली, ती निष्ठा. अशी माझ्या पूजेविषयीची निष्ठा असू द्या. मला साष्टांग नमस्कार करा. श्लोकात शब्द सर्व अवयवांनी नमस्कार झाला पाहिजे.
शरीराचे प्रधान 8 अंग आहेत. ही 8 अंगे त्याच्या समोर जमिनीला टेकवावी. आपण जमिनीच्या पेक्षा खाली नाही जाऊ शकत. म्हणून तर भूमी स्पर्श झाला की आपण सर्वात अधिक नम्र झालो. नम्रतेची परिसीमा साष्टांग नमस्कार आहे. आणि त्यापेक्षा खाली नाही जाता येत. आणि म्हणून जेवढं खाली जाणे शक्य आहे तेवढं आपल्या शरीराला तिथे टेकवायचं. म्हणजे शरीराबरोबर देहबुद्धी इतकी खाली न्यायची, इतकं नम्र व्हायचं. नम्र झाला मुद्दा. सगळ्यांनाच असे नमस्कार करावेत, पण याच्या पुढे तर वाकलंच पाहिजे. अष्टांग नमस्कार. मस्त ते कपाळ जमिनीला टेकलं पाहिजे. दोन्ही खांदे टेकले पाहिजे. दोन्ही गुडघे टेकले पाहिजेत. किती झाले? 5 झाले. दोन्ही हात टेकले पाहिजे. छाती टेकली पाहिजे. 8 अंग जमिनीला स्पर्श करा. आणि हे महत्वाची अंगे आहेत. ज्याने कधीच गुडघे देवा पुढे टेकवले नाही त्याचे दुखायला लागतात. ते मग ऑपरेशन योग्य होतात. एवढे 8 अंग टेकवावे. मस्त शिरः प्रधान आहे. हेच तर वाईट आहे सगळ्यात जास्त. शरीर या इमारतीवर हे सगळ्यात वर बसलंय. अहंकाराचं प्रतीक आहे ते. आणि त्याला झुकवला पाहिजे. पाय सर्वात खाली आहे. बिचारे नम्र आहेत ते मुळातच. ते जमिनीवरच असतात. जो उन्मत्त होतो ज्याला त्याचे पाय आता जमिनीवर नाहीत. जमिनीपाशी गेलेला सर्वात अधिक नम्र. पाय आपले आहेतच. हेच नाही भेटत. मला ठेवण्या माणसाबद्दल बरं वाटतं. ते कमीच वर आहे. 6.5 फूट. बापरे किती उंचीवर आपली ही सर्वोत्तम उंची, सगळ्यात अधिक उंची या इमारतीची जमिनीवर आणून टेकवायची. इतकं ठेवणं व्हायचं, इतकं नम्र व्हायचं. आणि म्हणून सर्वात अधिक नम्र होणे आहे. माझ्या पुढे नम्र व्हायचं ही माझी भक्ती आहे. अष्टांग टेकवून साष्टांग नमस्कार करावा. स्तोत्र गावीत माझ्या स्तुतीपर. माझ्या सेवेबद्दल आदर ठेवा. कोणतीही सेवा देवद्वारी करावी. देवद्वारी करण्यापुरती नाही. काही सवड नसेल, सोय नसेल, आपली पात्रता नसेल, अडचणी खूप आहे. शरीराने कर्म करण्यात अडचणी फार आहे. मनाने कर्म करण्यात अडचणी नाहीत. आणि म्हणून शरीराने शक्यतोवर करीतच राहावं. पण अडचणी आल्या तर वाईट वाटून घेऊ नये. एवढं सगळं मनाने करावं. मला नमस्कार करतात लोक. म्हणतात ताई कंबर दुखते, गुडघे दुखते, वागतं नाही येत खाली. म्हटलं ठीक आहे, तुमचं मन वागतं का नाही सांगा. आणि नमस्कारात मनच वाकलं पाहिजे. इतकं वाकलं पाहिजे की ते न मन झालं पाहिजे. आपलं मन संपवणे हाच नमस्कार आहे. मन झोपवावं. आमच्या घरात खूप कमी जागा आहे ताई, नाही तर तुम्हाला आम्ही बोलावलंच असतं. घरात कमी असू द्या जागा, तुमच्या मनात आहे का माझ्यासाठी जागा? भरपूर झाली. भक्ती मनाच्या ठेवणीवर मोजली जाते. शरीराच्या दशेवर भक्तीचं मोजमापच नाही. काही काही मार्मिक बाबी शिकाव्या. भगवंताच्या समोर नम्र व्हायचं. मन नम्र झालं की बस झालं. ते मनच नम्र केलं पाहिजे. त्याच्यासाठी शरीर नम्र करायला शिका. नाही आम्ही आमचं मन झुकवतो. अरे नाही, पण तसं नको करू. शरीर बरं आहे ना वाकायसारखं, त्याला धरून देहबुद्धी आहे ना, म्हणून शरीर आहे वाकव. फारच अपवादाने नाही वाकत ते. जोपर्यंत शरीर झुकतंय तोपर्यंत वाका. कपडे मळतात हो, जमीन बरी नव्हती नाही तर मी साष्टांग नमस्कार घालणारच होतो. देवापेक्षा कपडे नक्कीच मोठे नाहीत. विचार नीट करावा. याप्रमाणे
सर्व भूतात मी आहे अशी दृष्टी विकसित करत चालावी. बस दृष्टांत एकच लक्षात ठेवा. सगळ्या अलंकारात सोनं आहे एवढं शिकून ठेवा, म्हणजे सर्व भूतांमध्ये देव आहे हे कळायला अडचण नाही जाणार. सगळ्या मडक्यांमध्ये माती आहे हे लक्षात ठेवा. आहे ना, सोपं आहे. दृष्टांत सोपेच असतात. त्याच्यावरचा सिद्धांत आपण आत्मसात करायला अवघड जातं. वारंवार ते करावं. अभ्यासे सर्व प्राप्त होतं. माझ्या ठाई मिळ अभ्यासाचे कही दुष्कर सर्वथा नाही, म्हणून माझ्या ठाई अभ्यासे मिळ. अर्जुना, वारंवार तेच ते करणे याला अभ्यास म्हणतात. असा अभ्यास करशील तर अभ्यासाने मी मिळेल इतकंच अभ्यासाचा प्रभाव आहे. सगळं मिळतं. ऐहिकाचं मिळतं, पारलौकिकाचं मिळतं, आध्यात्मिक मिळतं. अभ्यासाने सगळं मिळतं. वारंवार तेच करायचं. वारंवार ते केलं असताना जे अपेक्षित आहे ते होऊन जातं, मिळून जातं. त्यामुळं पुन्हा पुन्हा अभ्यास कर. उद्धवा, तेच मी तुला सांगतो आहे, हे सगळं कर म्हणजे मी सर्वत्र आहे पाहण्याची तुझी दृष्टी पूर्णपणे विकसित झालेली असेल. माझी तर पूजा करायला नाही तुम्ही उद्धवा, फारसं काही कठीण नाही. देवाची पूजा करतात, पण माझ्या भक्तांची सुद्धा पूजा करायला शिका. तेव्हा तुम्ही पूजा पुरी केली असा अर्थ होतो. आणि तिसरा टप्पा आहे, माझी पूजा करणे पहिला टप्पा आहे, माझ्या भक्तांची पूजा करणे दुसरा टप्पा आहे. अधिक विकास झाला. आणि जे अभक्त आहेत, दुष्ट नष्ट, त्यांचीही पूजा करायला शिका. आता परिपूर्ण झालं. जे जे भेटे भूत ते ते मानिचे भगवंत, म्हणून सगळेच पूज्य आहेत का नाही सांगा. सुरुवातीला फक्त देव, दुसऱ्या टप्प्यावर देवाचे भक्त, आणि तिसऱ्या टप्प्यावर यच्च यावत भूते. विनोबा भावे, आचार्य विनोबा भावे, कोकणात त्यांचं गाव, गरीब परिस्थिती. त्यांच्या लहानपणी कोकण बरंच मागासलेलं, अविकसित, दारिद्र्य भरपूर असाच प्रदेश होता. आई यांची खूपच भाविक, हे घरच भावे घराणं फारच भाविकच होतं, म्हणून तर त्यांचं आडनाव भावे आहे. हो, भावे म्हणजे ज्यांचा भाव भगवंताच्या ठिकाणी अगदी नेटाने टेकलेला आहे त्यांना भावे म्हणतात. त्या दिवशी सांगितलं आपल्या सगळ्यांचं आडनाव दाते पाहिजे. आता म्हणा सगळ्यांचं कसं दाते, हो ठीक आहे, मग काहींचं भावे करून घ्या. काहींचं आडनाव भावे आणि काहींचं दाते, असे ते भावे विनोबा भावे. लहान होते, 5-7 वर्षापासून पुष्कळसं समजायला लागलं होतं त्यांना. आईला मधून मधून काही कामं करू लागायचे. आईने विन्या म्हणून हाक मारायची. फार भाविक बाई होती ती. हे आचार्य एवढे ज्ञान संपन्न होण्याचं कारण त्यांची आईच आहे. ती रोज भगवद्गीता वाचायची. विनोबा भावे मोठे झाल्यावरच सांगायचे, भगवद्गीता मी माझ्या आईपाशी शिकलोय. अशी ती विदुषी, भक्त, भाविक, प्रेमळ अशी ती बाई. एक दिवस विन्या बाहेरच्या खोलीत बसलेला होता बैठकीत. आई आतमध्ये काही करीत होती. एक भिकारी आला दारावर, काही भाकरी घाला म्हणाला. विन्याने पाहिलं कोण आलंय. दिसला एक 30-40 वर्षाच्या वयातला पुरुष होता. तो चांगला चालत होता, त्याला डोळ्याने दिसत होतं, कानाने ऐकू येत होतं. भिकारी. विन्या, ही भाकरी नाही रे, त्याला घालून दे एवढी. आणि विन्या आईला शिकवतो. आई तो खूप धडधाकट आहे चांगला, त्यानं काम करायला काय झालं, फुकटाची भाकरी मागायला आला. काही घालायची नाही त्याला भाकरी, मी नाही घाली आणि तू पण घालू नको. भिकाऱ्याला भाकरी घालायची. लंगडा आहे, आंधळा आहे, पांगळा आहे, म्हातारा आहे, आजारी आहे, ठीक आहे,
हे याला कशाला घालायची, चांगला धडधाकट आहे, दे हाकलून, असं विनया म्हणतो. विनयाची आई म्हणते, विनया, दारावर येणारा कोणीही अतिथी माझ्यासाठी नारायण आहे. माझ्यासाठी येणारा अतिथी नारायण आहे. मग नारायणाला दुबळा आहे, आंधळा आहे, आजारी आहे, म्हातारा आहे असं म्हणायचं का? धडधाकट आहे, पैलवान आहे असं म्हणायचं का? तो कसाही आलेला आहे, भिकारी, भिक्षा मागतो आहे, त्याला नारायण समजणे विनय आपल्याला अधर्म असं शिकवतो. भाकरी घाल बरं जा. मी आईचं म्हणणं कधी मोडीत नसे म्हणून मी ती भाकरी घातली. आता माझं वय 50 वर्ष होऊन गेलं आहे. आज मला आईच्या बोलण्याचा अर्थ कळतो. आज मला ज्ञानेश्वरीतली ओवी कळते, जे जे भेटे भूत. कोणाची परीक्षा नारायण म्हणूनच करता आली तरच ती बरोबर आहे. मी हा असा विनया झालो नसतो. आणि ते शेवटपर्यंत स्वतःचं नाव विनया लिहत असत. काही वेळा मग विनोबा केलं. असे ते विनोबा भावे आपल्या आईचं वर्णन सांगताय. ते भिकारी, मी त्याला नारायण समजते. मग कोणी आंधळा आला तरी काही बिघडत नाही, मी त्याला नारायणच समजते. मग तू म्हणशील मग तुझा नारायण आंधळा आहे का? ते तू जास्तीचं ज्ञान नको पाजळू, तो नारायण आहे एवढं समज. त्याला भाकरी घाल. माझ्या भक्तांची पूजा कर दुसऱ्या टप्प्यावर, आणि यच्चयावत भूत मात्रांची पूजा कर. हा माझ्या पूजेचा शेवटचा टप्पा आहे. एवढं करता यावं हे स्पष्टपणे लक्षात ठेव. माझ्या कामासाठी देह झिजवावा, माझ्या पूजेची उपकरणे घासावीत, माझं देवपाठ देवघर झाडून पुसून काढावं, माझे वस्त्र नीट धुवावे, घड्या कराव्या, स्वच्छ ठेवावे, जाळे जळमट काढावेत. याला माझं काम म्हणतात का? एक फार अलीकडचं माझं काम आहे. देव काजी झिजे देह ज्याचा सदा राम नामे, याही श्लोकात इथे या भागवतात देवाचं काम कोणतं आहे? देवाची कामे फक्त 3 आहेत. त्यातलं पहिलं काम आहे परित्राणाय साधूनाम, दुसरं काम आहे विनाशाय दुष्कृताम, आणि तिसरं काम आहे धर्म संस्थापना. संपलं देव काज एवढंच आहे. आणि ही 3 कामे आपण करायची. मग विनाशाय दुष्कृताम, आता तरवारी, बंदुका, तोफा हे जवळ ठेवायचं का? एकेका दुष्टाला मारायचं का? नाही. ईश्वराची कामे ईश्वराला करू द्या. मग दुष्कृताम, विनाश कसा करायचा? आम्ही आपण दुष्कृत व्हायचं नाही एवढंच करायचं. आपण अधर्मी होणार नाही हे डोळ्यात तेल घालून सावधपणे सांभाळायचं. साधूंचा प्रतिपाळ करायचा. म्हणजे अन्न छत्र उघडायचं, साधूंना घरात आणून जेव घालायचं असा नाही याचा अर्थ होत. जेव घाला नका घालू, जेवण्याशी संबंध नाही. साधूंचा प्रतिकार करणे म्हणजे साधुत्व जपत राहणे. दुसरा साधूपणाने वागतोय त्याचं संगोपन झालं पाहिजे, आणि आपण असाधू होण्यापासून दूर राहिलं पाहिजे. धर्म संस्थापना, संस्थापना स्थापना दोन्ही आपलं काम नाही आहे. धर्म पालन आपलं काम आहे. म्हणून देवकाज म्हणजे आपल्या धर्माने आपण वागावं. ज्याने त्याने विचार करा, आपण देवकाज करतोय का? आपल्या धर्माने आपण वागतोय का? साधूंची आपण निंदा फार करतो की नाही ठरवावं. आपल्याला कोणी साधू हे खरं वाटतच नाही. आणि दुष्कृत्य आपणच करतो ना, आपणच म्हणजे दानवादिक होतो. दुष्कृती आपण होतो.
देवकाज करताना आपण सज्जन असावं, साधूंचं संगोपन करावं, साधुत्वाची जपणूक करावी, साधुत्वाला मान्यता द्यावी, निंदा करू नये आणि धर्माने वागावं. धर्माने आखलेल्या ट्रॅकच्या बाहेर गेला की फाऊल होतो. ऑलिम्पिक मध्ये नाव नोंदवा धावण्याच्या शर्यतीला. ट्रॅक आखलेला आहे, त्याच्या इकडे इकडे जाता उपयोगी नाही. तिथले कशाला ट्रॅक, इथे सडकेवर आखून दिले आहेत. थोडस जा पिवळ्या लाईनवर इकडे तिकडे, काय होत आहे माहित आहे ना. इथे 3000 5000. मर्यादेच्या पलीकडे जाऊ नये. धर्माने जेवढी मर्यादा ठेवली त्या मर्यादेने आपण वागावं. हे देवकाज करणे आहे. देवकाजी जवाबा देह. वाणीने माझेच गुणगान करावे, वाणीने देवाशिवाय दुसरं काही बोलू नये. घे माझे वाचे एवढं लक्षात ठेवायचं. फक्त मन मला अर्पण करायचं. आपल्या मनाने जे करतो ते सगळं ऐकायचं असतं आणि मन मला दिलं म्हणजे ते मन परमार्थात होतं. हे मन भगवद्गीतेच्या 12व्या अध्यायात भक्ती योग फक्त एवढाच आहे. 20 श्लोकांचा अध्याय आहे, 40 ओळी आहेत. त्या 20 श्लोकामधला एक अर्धाच श्लोक, एकच ओळ भक्ती योग आहे. बस. कोणती ओळ आहे ती? मय्येव मन आधत्स्व मयी बुद्धी निवेशय. संपला. भक्ती योग इतकाच. कोणी विचारला ना प्रश्न, भगवद्गीतेत भक्ती योग म्हणजे काय सांगितलं, एवढी ओळ म्हणत जा. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, मला सांगायला वेळ नाही असं म्हणायचं, म्हणजे तो वाचेल तरी. भक्ती योग तू समजून घे, एवढाच भक्ती योग आहे. चंदनाचा देव पाठ कर, त्याला सोन्याचे काहीतरी माळा घुंगरं तोरणं लाव, इतके मोठे फुलं आण, एवढा मोठा बासुंदीचा नैवेद्य आण. हे नव्हे भक्तीचं स्वरूप. भक्ती म्हणजे काय? मय्येव मन आधत्स्व. मन माझ्यात ठेव आणि ते ठेवल्यावर निश्चय बदलू नको, म्हणजे बुद्धी पण माझ्यातच ठेव. मय्येव मन आधत्स्व मयी बुद्धी निवेशय. म्हणजे निश्चय एकदा जो केला तो आता बदलवू नको, एवढं बुद्धीचं काम. आणि मन माझ्यात आणून ठेवणे, एवढाच संकल्प केला ना, आता दुसरा विकल्प येता उपयोगी नाही. म्हणजे मन देणे. कृष्ण नामी संकल्प धरून राहे. एकच संकल्प, मी देवमय व्हायचा प्रयत्न करतोय, हे मन आता देवाला देतोय. दुसरा संकल्प आता न करणे म्हणजे मन दिलं. ही माझ्याजवळची वस्तू मी तुम्हाला दिली, याचा काय अर्थ होतो? ती आता मी नाही वापरायची असा त्याचा अर्थ. ही मी तुम्हाला दिली ना, आता मी नाही वापरायची, मी वापरायची पण नाही. आणि तिच्याबद्दलची आता अभिलाषा आहे, एवढं मोठं मी दिलं, नको होतं नाही का त्या दिवशी द्यायला. दिली की मी नाहीच वापरणार कधी. आणि त्याच्यातलं मन काढलंय म्हणजे त्याची इच्छा सुद्धा, भोगाची इच्छा सोडून दिली आहे. याला खरं देणे म्हणतात. असं मन एकदा संकल्प करून मला दिल्यावर आता तुम्ही दुसऱ्या कोणासाठी जर ते वापरलं तर बिघडलं का हे सांगा. आता आपल्याला ते कशासाठी वापरता येणार नाही. आता मला दिलंय, संपलं काम. आणि मन देऊन टाकलंय असा बुद्धीने त्याच्यावर ठप्पा मारून ठेवलाय. आता शिक्कामोर्तब झालं, आता सही झाली, आता नाही काही बदलता येत. सहीच्या पूर्वी काही घोटाळे करणं शक्य आहे, आता नाही शक्य होत. असं एवढंच करणे हे देवासंबंधी. आपला राम असो का दत्त असो तो प्रश्न घेऊ नये. याप्रमाणे भक्ती माझी अशी असते. उद्धवाला सांगतायत, मन मला अर्पण करा.
द्रव्य सगळं भोग साहित्य सारे भोग हे मला देऊन टाका. द्रव्याचा स्वामी तोच आहे. त्याचं रूप राजा असतो. म्हणून आपल्या जवळच्या संपत्तीचा कण न कण हा राजाच्या मालकीचा असतो. द्रव्याचा स्वामी राजाच आहे. तो कर वसूल करतो, बिलकुल वाईट बोलायचं नाही, त्याच्या विरोधात काही बोलायचं नाही. तो स्वामीच आहे पैशाचा. आपला प्रत्येक पैसा राजाचा असतो. त्यांनी काही आपल्या सोयीसाठी वापरायला दिला आहे, त्यासाठी त्याचे आभार मानित राहावेत. पण पैशाचा मालक राजा असा कोणत्याही क्षणी आपले खाते ते गोठवू शकतो. नाही, लाखो रुपये असो नाही विड्रॉवल जमत, गोठवून टाकलंय खातं ते. आणि राजाची मालकी कुठून कुठपर्यंत चालते. ह्या लौकिकातल्या राजाची चालते. हा तर त्रिभुवनाचा राजा आहे. खूप ठेवले होते ना दाबून. एका क्षणामध्ये सगळी संपत्ती मातीमोल झाली, कवडी मोल झाली. राजा स्वामी आहे त्याचा. कोणत्याही क्षणी भौतिक संपत्ती राजा स्वतःच्या ताब्यात घेऊ शकतो. आपल्या जवळची संपत्ती ही कार्याच्या उपयोगी राहू देणार नाही. त्याला शिव्या नाही द्यायच्या, त्याचं चुकलं म्हणायचं नाही. एकच शिकायचं आपण, संपत्तीचा स्वामी राजा आहे, राजांचा राजा आहे. म्हणून सगळ्या संपत्तीचा मालक तोच आहे, त्रिभुवनाचा राजा. मग आपण आधीच ही संपत्ती राजाची आहे एवढी मान्यता करून ठेवली तर केव्हाही कर भरायचा येऊ की राजा पैसा घेऊन जाऊ, वाईट वाटण्याचं कारणच नाही. तुम्ही तुमची पेटी काही दिवस काही वेळ मला सांगितले की एवढी सांभाळा, थोडा वेळ येतो मी तासभराने घेऊन जाईल. माझ्याजवळ ती ठेवली तुम्ही पेटी, मी लक्षही ठेवते आहे. तुम्ही तासभराने येऊन तुमची पेटी घेऊन गेलात, मला तुम्हाला शिव्या द्यायचं काय कारण आहे. ठेवली एवढी घेऊनही गेली, त्यांना काही वाटतही नाही, असं का बोलायचं. त्यांची आहे ती, केव्हाही घेऊन जाऊ शकतात. असा पैसा राजाने आपल्याजवळ ठेवला आहे. कोणाकोणाजवळ ठेवला, सगळ्यांच्याजवळ थोडा बहुत ठेवला. घरात असतो ना आपण, काही पैसा बँकेत ठेवतो, काही घरातल्या पेटीत ठेवतो, काही पोराजवळ ठेवतो, काही बायकोजवळ ठेवतो, काही आपल्या खिशात ठेवतो, काही या कोनाड्यात ठेवतो, काही त्या डायनिंग टेबलवर ठेवतो, काही फ्रीजवर ठेवतो. तसं राजाने काही पैसा यांच्याजवळ ठेवला आहे, काही त्यांच्याजवळ ठेवला आहे, काही त्यांच्याजवळ ठेवला आहे. आणि आपण घरात पैसा कुठेही ठेवला तरी मालक जसे आपण, तसं राजाने पैसा कोणाही जवळ ठेवला, किती किती ठेवला तो त्याचा त्याला माहीत. पण तो त्याचा मालक केव्हाही घेऊन जाऊ शकतो. आता ह्या लौकिक राजापेक्षा आपण इकडचा राजा बघू. आणि म्हणून संपूर्ण द्रव्य कृष्णार्पणमस्तु संकल्प करून ठेवायचा आणि त्याचं पालन आयुष्यात करीत राहायचं. आणि सगळ्यात भ्रष्ट वागणूक फक्त द्रव्याने चालते. भ्रष्ट वागणुकीला दुसरा कोणतंही हेतू म्हणजे कारण नाही. भ्रष्ट वागणूक फक्त पैशाच्या कारणाने आणि अभद्र व्यभिचार वागणूक फक्त स्त्रीमुळे. हे दोन मुद्दे ध्यानातच ठेवून घ्यायचे. ह्या पैशाचं प्रेम आपल्याला भ्रष्ट करतंय. भगवंताने उद्धवाच्या निमित्ताने आपल्याला सांगितलंय की तुम्ही असं न होण्यासाठी द्रव्य, सगळे भोग पदार्थ, सगळं लौकिकातलं सुख हे सर्व माझ्या पायी समर्पितच करून सोडा. आता इतकं सगळ्यांचं घेऊन घ्यायचं कसं बरं होईल का? होतंय. अविकारी असणे हा त्याचा स्वभाव आहे आणि आपला विकारी असणे स्वभाव आहे.
आपण एका पैशाने विकारी होतो, काही लाखोंनी पण आपण विकारी होतो. आपण असल्याने विकारी होतो, नसल्याने विकारी होतो. तो अविकारी आहे, अविकार्य ज्याचं लक्षण आहे. आणि म्हणून किती पैसा त्याच्यापाशी आला तरी विकार नाही, आणि त्याला कोणी काही नाही दिलं तरी त्याला विकार नाही. थोडीशी जरी वीज आपल्या हाताला पायाला स्पर्श करायला लागली तर आपली लागलीच वीज होऊन जाते क्षणात. वीज आहे अगदी. आपण हा सारिखे करीत तात्काळ ताबडतोब संपला. अशी किती वीज रोज या भूमीमध्ये शिरते आहे. जेवढं आरतीन करून ठेवलंय, त्या आरतीन करणाऱ्या तारेतून कितीतरी वीज जमिनीत जाते अविकारी. आणि मग तिला शाख नाही बसत आहे, शाख नाही बसत जमिनीला. सगळा जास्तीचा चार्ज ती अविकारपणे सहन करते आहे. आणि या भूमीचाही तो मालक आहे. तो सगळ्यांचे सगळं द्रव्य, दान, पुण्य जे काही असेल ते सगळं तो सांभाळून घेऊ शकतो, अविकारी राहतो. म्हणून सर्व त्याला देऊन टाकायचं. यज्ञ, दान, तप, जप, व्रत हे सगळं माझ्यासाठी करा, म्हणजे मला देऊन टाका. आणि लोकांना सांगत बसतो ना, मी आज 507 माळा केल्या. तुमच्या किती झाल्या? फक्त 300च खाऊ. तुमच्यापेक्षा मला जास्त काम आहे, तर 507 केल्या मी आज. तुम्ही माळा केल्या ठीक आहे, 507 केल्या. देव म्हणतो पण ते तुझ्याजवळ ठेवल्या, मला नाही दिल्या. आणि म्हणून त्याचं तुला झालं ओझं. आणि माणूस नेहमी ओझं हलका करायचा प्रयत्न करतो. माळांचं ओझं कमी करायचं म्हणजे दुसऱ्याला सांगत फिरायचं. म्हणजे माझ्या 507 माळांचं ओझं हलका होत. माळा किती केला नाही बोलाय, देवाला अर्पण केल्या. किती जप केला. यत् करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम. ह्या श्लोकाचाच हा श्लोक एक प्रकारे अनुवाद आहे म्हणा, की त्याचीच पुनरावृत्ती आहे. यज्ञ मला समर्पण कर, दान मला समर्पण कर. आणि आपल्या पूजांचे मंत्र आपण ऐकले असतील. जेव्हा पूजा होतात ना, तेव्हा पूजेच्या थाटात लक्ष असतं, मंत्राकडे नसतं. कोणतीही पूजा असो, ते कृष्णार्पणमस्तु, नारायणार्पणमस्तु, ब्रह्मार्पणमस्तु एवढं म्हटल्याशिवाय पूजा कर्म पूर्ण नाही होत. कुठले सोहळा असो, आपल्याजवळ काही ठेवायचं नाही, देऊनच टाकायचं. आणि ते कुठं द्यायचं? जिथे दिलेलं सार्थकी लागतं तिथे द्यायचं. म्हणून यज्ञ, दान, तप, जप, व्रत हे माझ्यासाठी केले, मला देऊन टाका. यामुळे काही होत असेल तर माझ्या मोठेपणाला मान्य करण्याची बुद्धी प्राप्त होईल. आणि मी मोठा अशी एकदा बुद्धी तयार झाली की आपण नम्र हो. आणि मग मी किती मोठा आहे हे पटायला लागल्यावर माझ्याबद्दल प्रेम वाढेल. यातलं कीर्तन करा, श्रवण करा, वाचन करा, अभ्यास करा, असं काही करा. उद्धवा तुम्ही यातलं काही पण करा. विषय मी आहे आणि माझ्याबद्दलचं प्रेम सर्वांनी धारण करावं असं भगवान सांगत आहेत. मग साध्य तरी काय उरणार आणि साधन तरी काय उरणार? सगळंच जर मला अर्पण केलं तर मग आता आम्ही काय करायचं? एक दिवस एक 10-12 वर्षाचा पोरगा होता. त्याच्या घरामध्ये फळे विकण्याचा धंदा त्याचा बाप करायचा, ते पोरगही करायचं. आता 10-12 वर्षाचा आहे, मोठे मोठे फळं त्याला विकायला द्यावीत, काही बापाला बरं वाटायचं नाही. बेटा तू आज बोरं विक.
त्याला इतके मोठे 2-4 किलो बोरं दिले. पिशवीत घेऊन गेला. गर्दी वाहणारा रस्ता पाहिला. त्या रस्त्यावर खालच्या बाजूला बसला. एका फडक्यावर ते बोरं उचलून ढीग करून ठेवला. म्हणजे बोरं काही मापाने देतो की तराजूने मोजून देतो, ती मोजण्याची व्यवस्था जवळ ठेवली. येता जाता यायचे लहान लहान शाळेचे बोरं यायचे. बोरं कोणी 25 पैशाचेच बोरं मागायचे, कोणी 50 पैशाचे बोरं घ्यायचे. मग ती किती द्यायचे बापाने ठरवून दिलं होतं, तितके बोरं त्याला द्यायचे. 12-15 बोरं द्यायचे, 12-15 बोरं द्यायचे. कोणाला 20-25 द्यायचे. हिशेबशीर असं तो देत राहिला. सगळे बोरं विकल्यावर घरी ये बरं, तोपर्यंत नाही. सगळे खपवून ये. हो बाबा. आणि त्यांनी विचार केला तर 5-5, 10-10 बोरं जर विकले तर संध्याकाळपर्यंत इथं बसावं लागेलच आपल्याला. ठीक आहे, तशी मनाची तयारी करून बसलाय. बोरं विकतोय. कोणी पावशेर नेले, कोणी अर्धा पाव नेले, कोणी 10-5 नेले. असं चाललं आहे. एक गिऱ्हाईक आलं. काय भाव दिले ते बोरं? त्याने भाव सांगितला. शेराचा भाव सांगितला. मोज बरं हे सगळे किती आहेत. त्यांनी सगळे बोरं मोजले. 2.5 शेर भरले. त्या गिऱ्हाईकाने आपली पिशवी पुढे गेली. ते 2.5 किलो सगळे बोरं घेतले. तेवढे पैसे त्याला दिले. गिऱ्हाईक गेलं. पैसे मिळाले त्याला. रडत बसलं पूर्ण. शेजाऱ्या पाजाऱ्याने येता जाता विचारलं, बोरा काय रडतो? माझे सगळे बोरं संपले. म्हणून रडतो का? मग त्याचे पैसे नाही का मिळाले? पैसे मिळाले हो, पण बोरं संपले. आता मी दिवसभर काय विकू? आता मी ते दिवसभर काय विकू? पैसे मिळवण्याचं साधन बोरं विकणे आहे. त्याच्या संकल्पाप्रमाणे दिवसभर हे काम करावं लागणार आहे. एका झटक्यात विकले गेले. आता पैसे मिळवण्याचं साधनच संपलं. लक्षात ठेवा. झाले साधनाचे फळ. एवढं काही त्याला कळेल. किती आनंदाचा प्रसंग होता ना, की अर्ध्या तासामध्ये माझे सगळं माल खपला आहे. हा आनंद नाही. आता साधन थांबतंय म्हणून त्याला वाईट वाटतंय. आणि म्हणून नेहमी लक्षात ठेवा, परमार्थ करणाऱ्याचं लक्ष फक्त साधन कसं चाललंय यावर असतंय. साध्य किती दूर जवळ आहे याचा काही अभ्यासच. भगवान म्हणतायत, मला सगळं अर्पण करून टाकल्यानंतर साधन संपेल आणि साध्य सुद्धा संपेल. मग साधन संपलं तर ठीक आहे, पण साध्य संपल्यावर कसं करायचं? साध्यरूप होऊन राहायला. जीवनाचं ध्येय लक्षात ठेवा. साधनाच्या भरीस नाही. आणि हा सात्विक आनंद आहे. सात्विक आनंद नाही. सात्विक सत्वगुणाचं बंधन आहे. ते भगवद्गीतेने सत्वगुणाचं बंधन सांगितलंय. मी सुखी आहे वाटणे, मी ज्ञानी आहे वाटणे, हे सत्वगुणाचं बंधन आहे. आणि सुख कशात वाटतं त्याला? साधन खूप छान आहे. माझ्या अगदी रोज 108 माळा होतात. खूप छान चालले. त्याला साधन बरं चाललंय याचा आनंद आहे. ज्याचा जप करतो आहे तो किती दूर जवळ आहे याचा काही विचारच नाहीये. सगळ्यांना साधन चांगलं चालण्याचं. यज्ञ खूपच छान झाला आमच्याकडचा. भागवताचा सप्ताह इतका चांगला झाला. पादुका आल्या होत्या आत्तामध्ये. पादुकांची पूजा आमच्या घरची फारच मस्त झाली. साधन चांगलं चाललं आहे याचा आनंद होतो. याच्यात सुख वाटतं. हे सत्वगुणाचं बंधन आहे. जेव्हा साधनाचा आनंद होतो त्यावेळी सावध व्हावं. हा साध्याच्या प्राप्तीचा आनंद आहे की साधन बरं चालल्याचा आनंद आहे. आणि साधन बरं चालल्याचा आनंद असेल ताबडतोब दुरुस्ती करून घ्यावी. आपल्याला एक दिवस
झाले साधनाचे फळ इथेच पोचायचं. आणि याप्रमाणे साधन आणि साध्य हे दोन्ही उरणारच नाही दादा. साध्य सुद्धा प्राप्त झालं, साध्य रूप हा झाला, आता साधन कशाचं आहे? पण हे सगळं संपूनच जाईल. आता माझी भक्ती सिद्ध झाली समजा, उद्धवा असा माझा भक्त, हा मला सर्वात प्रिय आहे. अशा भक्तांची जे पूजा करतात तेही मला प्राणापरावते होतात, असं उद्धवाला सांगणं चाललं आहे. एखादा मुद्दा 2 मिनिट पाहू. सर्व अर्पण केले कर्म बिर्म सगळे, म्हणजे जर काही होईल तर मन निर्मळ होतं. आणि निर्मळ मन झालं की मन संपतं, आणि मन संपलं की संसार संपतो. जेथ हे संसार चित्र उमटे, तो मनोरूप पट फाटे. जैसे सरोवर आटे मग प्रतिमा नाही. तलावात खूप पाणी आहे तोपर्यंत सूर्याचं प्रतिबिंब आहे. उन्हाळा आला, सरोवरातलं पाणी आटून गेलं, सरोवर आटे, कुठलं प्रतिबिंब आता? पाणी संपल्याबरोबर जसं प्रतिबिंब संपतं, तसं मन संपल्याबरोबर संसार संपतो. कारण त्यावरच हे संसाराचं चित्र सिनेमा दिसतोय. थिएटरमध्ये असतो एक पडदा, आणि प्रोजेक्टर मधून येणारी चित्र पडद्यावर उमटतात. पडदा जर नाही लावला तर चित्र दिसत नाहीत. तसं आपण मन त्या संसारापुढे लावून ठेवलंय, म्हणून संसाराचे चित्र त्याच्यावर. तो पडदाच फाडून टाकला, तो मनोरूप पट फाटे. आता संसाराचं चित्र काही उमटायचं कारणच उरलं नाही. आणि जसं संसारच उरला नाही तर दुःख उरलं नाही, आणि दुःख उरलं नाही तर आपल्याला जे पाहिजे होतं तसं झालं. याप्रमाणे निर्मळ झालेलं मन माझ्यामध्ये अर्पण झालं एकदा की मग संसाराचा संबंध नाही. मग भक्तांचे जे प्रकार आहेत, आर्त जिज्ञासू अर्थार्थी, ह्या सगळ्या प्रकारच्या भक्तांची माझ्यामध्येच परिणती होऊन जाते. असं सोपं आहे खूप. आर्ततेने नावं घ्यावीत एवढा खुलासा करते आणि थांबते. देवाच्या भक्तीचं सोपं एक रूप साधन भगवंताचं नाम म्हणणे असं आहे. अत्यंत प्रेमाने म्हणणे एक, आर्ततेने म्हणणे, व्याकुळ होऊन म्हणणे. आता मी नाम नाही म्हटलं तर मी जिवंत राहणार नाही. इतकं नामाविषयीचं आपल्याला प्रीती आकर्षण व्हावं. आणि नाम म्हटल्याशिवाय श्वास नाही चालत. म्हटलं नाही तर तळमळ थांबत नाही. नामच नाम असं आर्ततेने आतुर होऊन म्हणत राहायचं. असं काही वेळ म्हटल्यानंतर चित्तातली सगळी पापे भस्म होतात, पापच संपून जातात. भगवंताचं नाम आर्ततेने म्हणावं की पापे संपूनच जातात. पापे संपून गेली की पुण्य राहतं. पापे संपून गेली, पापाने चित्त रिकामं करून टाकलं, अशा चित्ताला प्रसन्न वाटतं. पाप निघून गेलं की प्रसन्नता येते. बस मौज वाटते, मजा वाटते, चैन वाटते, तळमळ संपते, हळहळ नाही, शोक नाही, भय नाही, अशी प्रसन्नता चित्ताला येते. अगदी निश्चयपूर्वक समजावं की आपलं पाप निघून गेलं. ज्या क्षणी अशी प्रसन्नता जाणवेल त्या क्षणी चित्तात पाप नाही असं समजावं. नामाचं काम संपलं नाही? संपलं. आता त्या प्रसन्नतेत पुन्हा नामच म्हणायचं. आणि प्रसन्नता ही पुण्याचा परिणाम आहे. प्रसन्न चित्ताने नाम म्हणावंच म्हणावं. एक वेळ अशी येते की पुण्य संपून जात आणि पाप संपलंय, पुण्यही संपलं आहे. हा असा माझा भक्त होतो.
कारण भगवंताच्या प्राप्तीला पुण्यही नसावं पापही नसावं, दोन्हीने पुनर्जन्म आहे. आणि पुनर्जन्माचं बीजच आपण पार भस्म केलेलं पाहिजे. म्हणून आर्ततेने व्याकुळ होऊन म्हणावं, मन प्रसन्न होऊन जाल आणि प्रसन्नतेने पुन्हा म्हणतच राहावं. निर्विकार चित्त आहे. आता कसं बरं वाटतंय, छान वाटतंय, हेही म्हणणं संपलं पाहिजे. आज फारच वाईट वाटतं, कसा दिवस होला काय माहिती, हेही वाटणे नको. आज सकाळपासून खूपच छान वाटतंय, हेही वाटणे नको. ही भगवंताची निर्विकारता येते आणि त्याचा भेटायला जाण्याचा मार्ग पुण्य विवर्जित पंथा असाच आहे. पुण्यही नको पापही नको, कारण या दोन्हीमुळे पुनर्जन्म होतो. अशी व्यवस्था करावी. नामभक्तांनी लक्षात ठेवावं, आर्ततेने म्हणावं. अष्टसात्विक भावांच्या पैकी कोणता तरी भाव जागृत व्हावा. डोळ्यातून अश्रू तरी यावेत, अंगावर रोमांच तरी यावे, कंठ तरी सद्गतीत व्हावा, अंगाला कंप तरी सुटावा. 8 भावांपैकी एखादा भाव जागृत व्हावा नाम म्हणताना, म्हणजे ते आर्ततेचं होतं. ते परिणामकारक नाम आहे. साधारणपणे अश्रू येणे फार सहज आहे, लोकांनाही कळतं. विनोदी नाही आपल्याला बोलायचं, त्याच्यात नाही मागे लागायचं. 8 पैकी एखादा तटस्थ होतो माणूस. नाम म्हणताना तोंडात जो घास असेल ना, गिळण्याचं थांबतं, लक्षात ठेव. असं ताटस्थ्य येत. कोणतंही इंद्रिय, कोणताही अवयव काम करायचा काही क्षण थांबून जातो, हे ताटस्थ्य आहे. असं नाम म्हणताना असं तरी भाव, एखादा तरी भाव जागृत होईल. आता नाम आपलं म्हणणे सिद्ध होत आहे असं समजावं. लागली प्रवचनात देऊन सांगू नये, आज कसे नाम म्हणताना डोळ्यात खूपच पाणी येत होतं. सांगण्यासाठी नाही, नामात स्थिर होणे. भगवंताच्या नामाबद्दल बोलणं चाललंय. सगळी कर्मे मला अर्पण कर, मग आर्त जिज्ञासू अर्थार्थी ह्या भक्तांच्यावरचा ज्ञानी भक्त तो होऊन जातो. आर्ततेने सुरू केलंय, पर्यवसान ज्ञानी भक्तात होऊन जातो. ते फक्त नामानेही होत, कोणत्याही कर्माने होत. याप्रमाणे उद्धवाला उपदेश करणं चाललं आहे. आपण 26व्या श्लोकात आहोत. या ठिकाणी थांबू. आज भक्ती करण्याच्या विषयीचं पुष्कळ मार्गदर्शन भगवंताने उद्धवाला केलं आहे, म्हणजे आपल्याला केलं आहे. शेवटचा एक मुद्दा बोलते 1-2 ओळीमध्ये. जेव्हा आपण उद्धव कृष्ण संवाद ऐकतो आहोत, तेव्हा एक भावना करावी, मी उद्धव बसलो आहे आणि वक्ता कृष्ण आहे. त्याच्याशी आपण एकरूप हो, त्या तादात्म्यात जावं. म्हणजे उद्धवाला सांगितला विषय आपलाच होतो. ते तर उद्धवाला सांगितलं असं नाही म्हणायचं. उद्धव म्हणून मी बसलोय. भागवत कथेला बसू त्यावेळेला मी परीक्षिती आहे, भागवत सांगणारा साक्षात शुकदेव आहे. बस दुसरा कोणाचं भागवत होतं? शुकदेवाचं. बिलकुल. तुम्ही ऐकलं का? नाही बा, मी नाही ऐकलं, परीक्षितीने ऐकलं. आपण परीक्षितीच बसायचं. हंस सनत कुमार यांचा संवाद आहे. आपण सनत कुमार आहोत. जो सांगतो तो हंस आहे. बस नेहमी आपण त्याच्याशी तादात्म्यात निघून जावं. त्याचे अनुभव सुरू होतात. उद्धव म्हणून बसा, उद्धवाचे अनुभव आपल्याला येतील. असा प्रयोग करून पाहावा ना कधीतरी. फार तिराईत राहू नये, फार इनडिफरंट असू नये.
ज्ञानाचं प्रवचन असो, कर्मपर असो, भक्तीपर असो, आपल्याला फार कट ऑफ नाही करू. दारातून डोकावून नाही पाहायचं, आत येऊन बसायचं, तादात्म्यात जायचं. डॉक्टर काका म्हणतात विंडो शॉपिंगला गेला तो. गेला शॉपिंगसाठी, आत नाही शिरला, म्हणजे काहीच घेतलं नाही, खिडकीतून सगळं पाहिलं काय काय. असं विंडो शॉपिंग, प्रवचनाला जाणारे लोक विंडो शॉपिंगलाच जातात. वरून वरून, लांबून लांबून, दुरून दुरून, झरोक्यातून, खिटपटीतून पाहतात. आत शिरून गिऱ्हाईकी करून काही घेतच नाहीत. तर आता आपण घ्यायचं ठरवू, परीक्षिती होऊन भागवत, सनत कुमार होऊन हंस गीत, उद्धव होऊन उद्धव गीत. आणखी कोणतं गीत केलं? जनक व्हावं आणि नवयोगी आपल्याला सांगतायत असं ठरवावं. असे संवाद आले की तसं समजावं. संवाद नसले तर पंचदशीमध्ये काही संवाद येणार नाही. पण विद्यारण्य स्वामी सांगतायत आणि मी ते ऐकत बसलोय, बस सांगणारा तो आहे असं समजावं. असंही नाव माहित नाही कोण सांगतो आहे, भगवान बोलतायत आणि मी ऐकतो आहे. आणि गीता ऐकताना काय म्हणायचं, आता सगळ्यांना लक्षात आलं असेल. काय म्हणायचं गीतेच्या वेळी? आपण कोण आहे? अर्जुनच, दुसरं काही नाही. आणि तो प्रत्यक्ष भगवान. असं जेव्हा होतं तेव्हा जे साधन आपण हाती धरलं ते साधन भराभर फल द्यायला लागतं. ह्या श्रद्धेने मी वाणीला विराम देते. कुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल.